एक गोष्ट मला खूप आधीच समजली मित्रांनो, जेव्हा तुम्ही शून्यातून एखादा व्यवसाय सुरू करताना तेव्हा अनोळखी माणसं तुम्हाला साथ देतील, पण तुमची जी जवळची माणसं आहेत ना ती तुमची किंमत करायला वेळ लावणार नाही. म्हणजे कसं आहे माहितीये का, अनोळखी माणूस तुमच्याकडे येईल, तुमचे पदार्थ चवीने खाईल आणि जाताना लय भारी म्हणून कौतुक पण करेल. पण ओळखीच्या माणसाचं कसं असतं माहितीये का, त्यांना तुम्ही मोठे होताना बघण्यापेक्षा तुम्ही रस्त्यावर काम करताय ना याच गोष्टीची जास्त मजा वाटत असते. पण मी काय म्हणतो मित्रांनो, आपण खचून का जायचं, कारण त्यांना तुमची आजची परिस्थिती दिसते पण उद्या तुम्ही पाहिलेलं विजन त्यांना नाही ना दिसत. आपल्याला दुःख फक्त याच गोष्टीचं होतं की लोक आपले आहेत असं आपल्याला वाटतं. पण धंद्यात एक नियम लक्षात ठेवायचा, इथं कोण कोणाचं नसतंय, इथं फक्त तुमची क्वालिटी आणि तुमची जिद्दच बोलली पाहिजे. जर तुम्हाला वाटतंय ना की लोक साथ देत नाहीत तर नाही देऊ दे ना, एकट्याने चालायला शिका. ज्या दिवशी तुमचा हा छोटासा स्टॉल एका मोठ्या शोरूम मध्ये बदलेल ना तेव्हा हीच लोक सांगत सुटतील की हा आपलाच माणूस आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य हेच आहे की लोकांच्या पाठिंब्यावर नाही तर स्वतःच्या कष्टावर ब्रँड उभं करायचं स्वप्न ठेवा. मग किती पण वेळ लागला तर लागू दे.